Good afternoon, student. Today's second lecture of semiconductor. In this lecture, we can discuss atomic structure. In 11th chemistry, you can discuss or you can learn atomic structure. Same as in electronics, you can learn atomic structure. Atoms are made up of particles called proton, neutrons and electrons, which are responsible for mass and charge of atoms. Atoms are made of particles called protons, neutrons and electrons, which are responsible for mass and charge of atoms. बघा, कोणतंही जरी ॲटॉमिक स्ट्रक्चर बघितलं तर त्याच्यामध्ये काय असतात, पार्टिकल कोणते कोणते असतात तुमचे, प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन्स. ते कशासाठी यूज केले जातात तर त्या ॲटमचा मास आणि त्याच्यावरती असणारा चार्ज पाहण्यासाठी. ॲन ॲटम कंपोज्ड ऑफ टू रिजन्स. ॲन ॲटम कंपोज्ड ऑफ टू रिजन्स. द न्यूक्लियस, फर्स्ट इज the nucleus, which is center of atom, and outer region. Second is outer region. An atom composed of two regions. First is nucleus, which is the center of atom, and second is outer region. बघा, कोणतं जरी ॲटॉमिक स्ट्रक्चर पाहिलं आपण तर काय असतं, कोणत्याही ॲटॉमिक स्ट्रक्चरमध्ये दोन रिजन असतात. त्यामधलं पहिला रिजन असतो तो तुमचा न्यूक्लियस, तो कुठं असतो तुमच्या ॲटमच्या सेंटरमध्ये, आणि सेकंड जो असतो तो आउटर रिजन. त्या आउटर रिजनलाच काय म्हणतात, थोडक्यात आउटर मोस्ट ऑर्बिट किंवा आउटर सेल म्हणतो आपण त्याला. इन न्यूक्लियस प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स आर प्रेझेंट. इन न्यूक्लियस प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स आर प्रेझेंट. अ प्रोटॉन हॅज पॉझिटिव्ह चार्ज, as proton has positive charge and neutron is electrically neutral. बघा काय केलं, तुमचं जो ॲटॉमिक स्ट्रक्चर आहे ते दोन पार्टमध्ये डिवाईड केलेलं असतं. पहिला पार्ट कुठला सांगितला आपण, सेंटर, आणि दुसरा आउटरमोस्ट रिजन. तो सेंटरचा जो पार्ट असतो त्या सेंटर पार्टमध्ये काय असतात तुमचं न्यूक्लियस, आणि आउटरमोस्ट पार्टला काय म्हणतो आपण थोडक्यात आउटरमोस्ट ऑर्बिट किंवा सेल म्हणतो. त्याच्यामध्ये जो सेंटरचा पार्ट असतो त्याच्यामध्ये काय असतात, सेंटरच्या पार्टला काय म्हणतो आपण न्यूक्लियस. त्या न्यूक्लियसमध्ये काय कन्सिस्ट असतात, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन. त्याच्यामध्ये प्रोटॉनवरती हा पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि न्यूट्रॉन कसे असतात इलेक्ट्रिकली न्यूट्रल. त्यामुळे त्या न्यूक्लियसचा वरती चार्ज कुठला येणार आहे, पॉझिटिव्ह. अँड इट अट्रॅक्ट टू इलेक्ट्रॉन. त्यामुळे काय होणार आहे, ते इलेक्ट्रॉनकडे अट्रॅक्ट होणार. आता इलेक्ट्रॉन कुठे असतात, द आउटरमोस्ट ऑर्बिट रिव्हॉल्व पार्ट और पार्टिकल्स कॉल्ड इलेक्ट्रॉन्स. इन आउटरमोस्ट ऑर्बिट और आउटरमोस्ट सेल रिव्हॉल्व पार्टिकल्स कॉल्ड इलेक्ट्रॉन्स, अँड दिस पार्टिकल्स इज इलेक्ट्रिकली निगेटिव्ह चार्ज. आणि त्या पार्टिकल्सवरती कुठला चार्ज असतो, इलेक्ट्रिक कोणता असतो, निगेटिव्ह. The number of electrons is same as number of protons. The number of electrons is same as number of electrons. जेवढे तुमचे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स असतील तेवढेच काय असतात प्रोटॉन्स. आणि इलेक्ट्रॉनचा चार्ज कुठला सांगितलं तुम्हाला, निगेटिव्ह चार्ज. त्या कामामुळे काय होणार आहे, ते न्यूक्लियस म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज आणि इलेक्ट्रॉन्स हे एकमेकांना काय होणार आहे, अट्रॅक्ट असणार. कारण पॉझिटिव्ह निगेटिव्ह कसं असतं, अट्रॅक्शन असतं. The electrons are arranged in orbit or cells. An orbit can contain maximum of 2n square electrons. The electrons are arranged in orbit or cell. An orbit can contain maximum of 2n square electrons. Where n means number of cell or orbit. बघा, कोणतीही जरी आपण का सेल घेतली तर त्या सेलमध्ये मॅक्झिमम किती इलेक्ट्रॉन असतात, 2n स्क्वेअर. आता n म्हणजे काय, नंबर ऑफ सेल.
बघा प्रत्येक सेलला नंबर असणार आहे. तुमच्या न्यूक्लियसपासून जी फर्स्ट सेल असेल त्याला फर्स्ट सेल म्हणणार आहे, सेकंड सेल, नंतर थर्ड सेल, अशी फोर्थ सेल, असं प्रत्येकाला नंबरिंग करणार आहोत. आता आपल्याला फर्स्ट सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन कसं काढणार? 2n². n म्हणजे काय असणार आहे? नंबर ऑफ सेल. सेलचा नंबर काय असणार आहे? फर्स्ट. म्हणजे nच्या ठिकाणी व्हॅल्यू काय पुट करणार? 1. 2 × 1². 1चा स्क्वेअर काय येईल? 1च. 1 × 2 2. म्हणजे फर्स्ट सेलमध्ये किती दिसतात इलेक्ट्रॉन? 2. बरोबर. तसंच सेकंड सेल जर घेतली म्हणजे काय येईल? यांच्या ठिकाणी काय येणार? व्हॅल्यू काय पुट करावं लागेल? 2. म्हणजेच काय येईल? 2 × 2². 2² 4. 4 × 2 8. म्हणजे सेकंड सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन पाहिजेत? 8 इलेक्ट्रॉन. असं प्रत्येक सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन्स ते आपण काढू शकतो. बघा काय पाहिलं ॲटॉमिक स्ट्रक्चरमध्ये? पहिल्यांदा ॲटॉमिक स्ट्रक्चरमध्ये काय काय असतं ते पार्टिकल्स कोणते कोणते असते पाहिले. कोणते कोणते पार्टिकल असतात? इलेक्ट्रॉन्स, प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स. बरोबर. ते कशासाठी रिस्पॉन्सिबल असतात? थोडक्यात तुमचं त्या ॲटॉमिक स्ट्रक्चरचा मास आणि चार्ज कोणता आहे तो पाहण्यासाठी. बरोबर. त्या ॲटमवरती चार्ज कोणता आहे ते पाहणार. बरोबर. नंतर काय बघितलं आपण? ॲटम किती पार्टमध्ये कंपोज केलेला असतो? 2 पार्टमध्ये. बरोबर. सेंटर आणि आउटरमोस्ट. त्या सेंटरलाच काय म्हणतो आपण? न्यूक्लियस. आणि आउटरमोस्ट पार्ट जो असतो आउटर रिजन त्याला काय म्हणतो? आउटरमोस्ट ऑर्बिट किंवा सेल म्हणतो. बरोबर. त्या न्यूक्लियसमध्ये काय असणार तुमचा? प्रोटॉन आणि न्यूट्रॉन. प्रोटॉनवरती चार्ज कुठला असतो? पॉझिटिव्ह. न्यूट्रॉन हा कसे असतात? इलेक्ट्रिकली न्यूट्रल असतात. त्यामुळे पूर्ण न्यूक्लियस हा काय होतो? पॉझिटिव्हली चार्ज. तसेच आउटरमोस्ट जे ऑर्बिट किंवा सेल आहेत त्याच्यामध्ये काय असतात? त्या सेलमध्ये प्रत्येक सेलमध्ये इलेक्ट्रॉन काय करतात? रिव्हॉल्व करत असतात. बरोबर. त्या इलेक्ट्रॉनवरती चार्ज कुठला असतो? निगेटिव्ह. म्हणजे पूर्ण आउटरमोस्ट पार्ट हा असणार आहे निगेटिव्हली चार्ज असणार आहे. न्यूक्लियस हा पॉझिटिव्ह आणि आउटरमोस्ट कसं असणार आहे? निगेटिव्ह. त्यामुळे काय होणार? ते दोन्ही पण पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय होणार? एकमेकाकडे अट्रॅक्ट होणार आहे. तसंच काय पाहिलं? प्रत्येक जी सेल असते किंवा ऑर्बिट असते त्याच्यामध्ये मॅक्झिमम किती असतात इलेक्ट्रॉन्स? 2n². n म्हणजे काय असणार आहे? नंबर ऑफ सेल. द आउटरमोस्ट सेल इज नोन ॲज व्हॅलन्स सेल अँड दिस सेल प्रेझेंट इलेक्ट्रॉन्स इज कॉल्ड ॲज व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. द आउटरमोस्ट सेल or outermost orbit is known as valence cell and this cell or orbit present electrons called as valence electrons. बघा जर तुमच्या ॲटॉमिक स्ट्रक्चरमध्ये पाहिलं जे आउटरमोस्ट जी सेल आहे किंवा ऑर्बिट आहे त्याला काय म्हणतो आपण थोडक्यात? व्हॅलन्स सेल. आणि त्याच्यामध्ये जे प्रेझेंट इलेक्ट्रॉन आहेत त्याला काय म्हणणार आहे? व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स. आता हे पाहिल्यानंतर काय करायचं आपल्याला? प्रत्येक इलेक्ट्रॉन्सची काय पाहिजे? एनर्जी लेवल. Each electron orbit has an energy level associated with it. प्रत्येक इलेक्ट्रॉनच्या ऑर्बिट किंवा प्रत्येक ऑर्बिटमधल्या इलेक्ट्रॉनला काय असते? एक ठरलेली एनर्जी लेवल असते. द इलेक्ट्रॉन्स इन इनर सेल आर मोर क्लोजली बाउंड टू न्यूक्लियस. द इलेक्ट्रॉन्स इन इनर सेल आर मोर क्लोजली बाउंड टू न्यूक्लियस. बघा जे इनर सेलमधले जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते काय असतात? क्लोजली बाउंडमध्ये थोडक्यात बांधले. कारण क्लोजली बाउंड केले असतात कोणासोबत? न्यूक्लियससोबत. कशामुळे? तर तुमच्या न्यूक्लियसवरती चार्ज कुठला असणार आहे? पॉझिटिव्ह. आणि इलेक्ट्रॉन्सवरती निगेटिव्ह. मात्र पॉझिटिव्ह निगेटिव्ह अट्रॅक्शन कसं असतं? जर पॉझिटिव्ह निगेटिव्ह असेल तर काय असतं? अट्रॅक्शन असतं. आता ते एकदम क्लोज असल्यामुळे काय होणार आहे? त्यांच्यामध्ये जो अट्रॅक्शन हा कसं असणार आहे? जास्त प्रमाणात असणार. म्हणजे थोडक्यात ते कसं असणार आहे? क्लोजली बाउंड केलेले असतात कोणासोबत? न्यूक्लियससोबत. बट ॲज वी मूव्ह टुवर्ड द व्हॅलन्स सेल But as we move toward the valence cell, the binding force between nucleus and electrons reduces. जसं जसं आपण काय करणार आहे? तुमच्या न्यूक्लियसपासून व्हॅलन्स सेलकडे जाणार आहे त्यावेळेस काय होणार? त्याचा जो बाइंडिंग फोर्स आहे कोणामध्ये? न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन्समधला कसं होणार आहे? कमी होत जाणार, रिड्यूसेस होत जाणार आहे. इलेक्ट्रॉन्स पॉसेस हायर एनर्जी. त्यामुळे काय होणार आहे? अँड इलेक्ट्रॉन्स पॉसेस हायर एनर्जी. त्यामुळं व्हॅलन्स सेलमधल्या इलेक्ट्रॉनला काय होणार आहे? हायर काय होणार आहे? एनर्जी भेटणार आहे. दॅट मीन्स द एनर्जी ऑफ सेल 1 इज लोवेस्ट. दॅट मीन्स द एनर्जी ऑफ सेल 1 इज लोवेस्ट अँड द व्हॅलन्स सेल इज हायेस्ट. आणि व्हॅलन्स सेलमधली कशी असणार तुमची? हायेस्ट.
फर्स्ट सेलमध्ये एनर्जी किती असेल, लो असणार आहे. मात्र लास्ट सेल म्हणजेच व्हॅलन्स सेलमध्ये कशी असणार एनर्जी, जास्त असणार आहे. द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स आर व्हेरी लूजली बाउंड विथ न्यूक्लियस. इफ an external energy is given them, then they can easily break away from nucleus. बघा काय म्हणते, द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स आर व्हेरी लूजली बाउंड विथ न्यूक्लियस. इफ an external energy is given them, then they can easily break away from nucleus. बघा ज्यावेळेस व्हॅलन्स सेलमधले जर इलेक्ट्रॉन जर पाहिले आपण, ते काय होणार आहेत, लूजली बाउंड केलेले असणार. कोणासोबत, न्यूक्लियससोबत. ज्यावेळेस आपण एक्सटर्नल एनर्जी अप्लाय करणार आहे किंवा त्यांना एक्सटर्नल एनर्जी भेटणार आहे, थोडक्यात तुमची हीट असेल किंवा व्होल्टेज अप्लाय केलं, तर काय होणार आहे त्यावेळेस एक्सटर्नल एनर्जीमुळे ते काय होतील, तुमच्या न्यूक्लियसपासून इझिली ब्रेक होणार आहेत आणि काय होणार, ते फ्री होणार. द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स आर व्हेरी लूजली बाउंड विथ न्यूक्लियस. इफ an external energy is given them, then they can easily break away from nucleus and become free. Such electrons which are free from force of attraction of nucleus are called as free electrons. त्या इलेक्ट्रॉन्सला आपण जे एनर्जी अप्लाय करणार आहे, ते जे फ्री होणार आहेत त्यालाच काय होतं आपण थोडक्यात फ्री इलेक्ट्रॉन्स. आणि त्या फ्री इलेक्ट्रॉन्समुळेच काय होतं, आपल्याला करंट किंवा व्होल्टेज मिळतं. तर काय करूया आता, त्यानंतर पाहूया आपण एनर्जी बँड्स. आता एनर्जी लेवल्समध्ये काय पाहिलं बघा, जो तुमचं न्यूक्लियस असेल, न्यूक्लियसच्या जवळ जी सेल असणार आहे ती काय केली असती, क्लोजली बाउंड केली असती. कोणासोबत, न्यूक्लियससोबत. का, तर तुमच्या न्यूक्लियसवरती चार्ज कुठला असतो, पॉझिटिव्ह, बरोबर. आणि सेलवरती कुठला असतो, निगेटिव्ह. म्हणजे फर्स्ट सेल आहेत ते काय असते, तुमच्या न्यूक्लियसच्या जवळ असते. जवळ असल्यामुळे त्या दोन्हीमधील जे अट्रॅक्शन असतं ते कसं असतं, जास्त असतं. जसं जसं तुम्ही व्हॅलन्स सेलकडे जाणार आहे तसं तसं न्यूक्लियस आणि लास्ट सेल किंवा व्हॅलन्स सेलमधलं अट्रॅक्शन कसं असणार आहे, कमी असणार आहे. त्यामुळे लास्ट सेलवरती म्हणजे थोडक्यात काय असणार, एनर्जी जास्त असणार आहे. आणि फर्स्ट सेलवरती एनर्जी कशी असणार आहे, कमी असणार आहे. आणि लास्ट सेलला ज्यावेळेस आपण एक्सटर्नल एनर्जी अप्लाय करतो, एक्सटर्नल एनर्जी म्हणजे काय, तुम्ही हीट देता किंवा व्होल्टेज देता, त्यास काय होणार आहे, त्या लास्ट सेलमधले इलेक्ट्रॉन काय होतात, त्या न्यूक्लियसपासून फ्री होतात. आणि त्या फ्री झाल्यामुळेच काय होतं, त्याच्यामुळे काय होतं, आपला करंट जो असतो तो फ्लो होतो. तो कसा होतो ते आपण पुढे पाहणारच आहोत. बघा आज जे आपण लेक्चर पाहिलं त्याच्यामध्ये काय पाहिलं, ॲटॉमिक स्ट्रक्चर. आता ॲटॉमिक स्ट्रक्चर जर घेतलं तर त्या ॲटॉमिक स्ट्रक्चरमध्ये पहिल्यांदा काय पाहिलं, त्याच्यामध्ये असणारे पार्टिकल. कोणतेही जर ॲटम घेतला तर त्या ॲटममध्ये काय असणार, ते ठरलेले 3 पार्टिकल असतात. कोणते कोणते, तुमचा प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन्स, बरोबर. ते कशासाठी यूज केले जाते, तर त्या ॲटमवरती असणारा मास आणि चार्ज पाहण्यासाठी, बरोबर. त्यानंतर काय बघितलं, ॲटॉमिक स्ट्रक्चर हे 2 रिजनमध्ये डिवाईड केले असतं. फर्स्ट जे असतं ते कुठलं असतं, तुमचं सेंटर, त्यालाच काय म्हणतो, न्यूक्लियस. आणि सेकंड रिजन जे असतं ते कुठलं, आउटर रिजन, त्यालाच काय म्हणतो, आउटर सेल किंवा ऑर्बिट म्हणतो. त्या रिजनमध्ये जे असणाऱ्या सेलला प्रत्येक, बरोबर. त्यानंतर काय पाहिलं, तुमच्या न्यूक्लियसमध्ये काय असतं, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतो. त्या न्यूक्लियसमध्ये प्रोटॉनवरती पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि न्यूट्रॉन हे कसं असतं, इलेक्ट्रिकली न्यूट्रल. त्यामुळे त्या पूर्ण न्यूक्लियसवरती चार्ज कुठला येतो, पॉझिटिव्ह. तसेच त्या प्रोटॉनच्या अराउंडमध्ये काय असतात, तुमच्या सेल असतात, बरोबर. त्या सेलमध्ये काय केले जातात, इलेक्ट्रॉन्स रिव्हॉल्व केले जातात. त्या प्रत्येक सेलमध्ये इलेक्ट्रॉन्स रिव्हॉल्व असतात. त्या इलेक्ट्रॉन्समध्ये चार्ज कुठला सांगितला आहे, निगेटिव्ह. त्यामुळे पूर्ण सेल कशा असणार आहेत, इलेक्ट्रिकली निगेटिव्ह असणार आहेत, बरोबर. नंतर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आणि नंबर ऑफ प्रोटॉन्स कसे असतात, सेम असतात. नंतर काय पाहिलं, जे इलेक्ट्रॉन्स सेल असतात त्याच्यामध्ये, बरोबर, इलेक्ट्रॉन्स सेल त्याच्यामध्ये मॅक्झिमम किती इलेक्ट्रॉन असतात, किती असतात, 2n². आता 2n² म्हणजे काय, तर 2 × n². n मीन्स नंबर ऑफ सेल. n म्हणजे काय असतं, तुमचं नंबर ऑफ सेल. हे सर्व पाहिल्यानंतर काय केलं, लास्ट सेलला काय म्हणतो ते पाहिलं, बरोबर.
लास्ट सेलला जे आउटरमोस्ट सेल असते त्याला काय म्हणतो आपण, व्हॅलन्स सेल. आणि त्या सेलमध्ये जे इलेक्ट्रॉन असतात त्याला काय म्हणतात, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स. त्याच्यानंतर काय पाहिलं, एनर्जी लेवल्स. आत्ता प्रत्येक सेलला ही ठरलेली एनर्जी असते. इलेक्ट्रॉन्स रिव्हॉल्व होतात म्हणजे काय होतात थोडक्यात, त्याला काय असते, एनर्जी असते. जसं तुमचं सूर्यमाला जर पाहिले आपण, सूर्यमाला त्याभोवती बघा, पहिला सूर्य, त्यानंतर वेगवेगळे उपग्रह कसे रिव्हॉल्व होतात. कशामुळं, तर त्याच्या असणाऱ्या एनर्जीमुळं. थोडक्यात गुरुत्वाकर्षण शक्ती थोडक्यात म्हटलं तरी चालेल. तसंच ह्या ॲटममध्ये सुद्धा तर सेम असतं. न्यूक्लियस हा तुमचा काय असणार आहे, सनसारखा असणार आहे. बाकीचे जे इलेक्ट्रॉन्स अराउंडमध्ये असणार तुमच्या कशासारखे असणार, प्लॅनेटसारखे असणार आहेत. सेम तेच वर्किंग हे होणार आहे. प्रत्येक सेलला कसं असतं, ठरलेली एनर्जी असते. मात्र जे तुमचं न्यूक्लियस आणि फर्स्ट सेल आहे त्याच्यामध्ये कसं असतं, क्लोजली बाउंड केले असतं. म्हणजे एकदम जास्त अट्रॅक्शन असतं. का, तर न्यूक्लियसवरती तुमचा चार्ज कुठला असतो, पॉझिटिव्ह, आणि इलेक्ट्रॉन्सवरती निगेटिव्ह. त्या दोन्हीमधला डिस्टन्स बघितला तर कसं असतो, कमी डिस्टन्स असतो फर्स्ट सेल आणि न्यूक्लियसमध्ये. त्यामुळं काय होणार आहे, फर्स्ट सेल ही फर्स्ट सेलमधले इलेक्ट्रॉन ही काय होणार आहेत, त्या न्यूक्लियसकडे क्लोजली अट्रॅक्ट होणार आहेत. आता जसजसे तुम्ही त्या न्यूक्लियसपासून दूर दूर जाणार आहे तसं काय होणार आहे, तुमचं जे अट्रॅक्शन आहे ते कमी कमी होत जाणार आहे. म्हणजे लास्ट सेलवरती कसं असणार, व्हॅलन्स सेलवरती अट्रॅक्शन कसं असणार आहे, एकदम कमी प्रमाणात असतं. म्हणजे क्लोजली काय केलं असणार, ते बाउंड केलेले नसणार आहेत. ज्यावेळेस आपण त्याला एक्सटर्नल एनर्जी अप्लाय करतो. आता एक्सटर्नल एनर्जी म्हणजे काय, थोडक्यात तुमची हीट, लाईट. जर एक्सटर्नल एनर्जी जर भेटली तर काय होणार आहे, त्या लास्ट सेलमध्ये इलेक्ट्रॉन्स हे काय होणार आहेत, त्या एनर्जीमुळे काय होतील, फ्री होतील. ते फ्री झालेले इलेक्ट्रॉन्समुळं काय भेटतं आपल्याला, करंट किंवा व्होल्टेज मिळतं. काय म्हणते, लास्ट सेलमध्ये इलेक्ट्रॉन्स आहेत तर ज्यावेळेस एक्सटर्नल एनर्जी अप्लाय करणार आहे त्यावेळेस काय होतील, ते फ्री होतील. आणि त्याच्यामुळेच आपल्याला काय मिळणार आहे, करंट मिळणार आहे. तो कसा करंट मिळतो वगैरे काय करणार आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ओके, थँक्यू.